तुझ्या बाळा पायात बाळा तुझ्या बाळा तुझ्या पायात बाळा पुष्पहारांच्या हातात बाळा आशाचा आवाज वहिनी तुमच्या पोराची तुम्ही जेवढी आतुरतेने वाट बघता ना संध्याकाळी शाळेत येताना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आमच्या गणपतीची दरवर्षी वाट बघतो. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा प्रकारची गणपती बाप्पांची व्हिडिओ कशा प्रकारे आपण एडिट करू शकतो. तर अशा प्रकारची व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये जे पण काही आपण मटेरियल यूज केलेले आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. ते जे सर्व मटेरियल आहे तुम्हाला जीप फाईल स्वरूपात तुमचे डाउनलोड होईल. तुम्हाला ते जीप फाईल ओपन करण्यासाठी पासवर्डची गरज लागणार आहे. तर तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मित्रांनो, मी या व्हिडिओवरती 50 लाईक्स एम ठेवलेले आहे, त्यामुळे तुम्ही या गणपती बाप्पांच्या व्हिडिओसाठी 50 लाईक नक्की कंप्लीट करा. मित्रांनो, तुम्ही जर अजून मला इंस्टाग्रामला फॉलो केलेलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करून घ्या, कारण तिथे मी हे बनवलेले व्हिडिओ जे मी तिथे अपलोड करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की वाजवा, म्हणजे मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला मधल्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर हे पहिलं 16:9 हा रेशो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला मीडियावरती जायचं. त्यानंतर गणपती बाप्पा एडिटिंग आणि तुम्हाला तो बॅकग्राऊंड व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा. बॅकग्राऊंड व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला ओके करायचं. ओके केल्याच्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ फक्त 30 सेकंदाचा करून घ्यायचा आहे. असा 30 सेकंद करायचा आहे आणि त्याच्यावरती व्हिडिओवरती क्लिक करून कैचीवरती क्लिक करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेडवरती क्लिक करायचे आणि ओके करायचे. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंग पॉईंटला त्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा एडिटिंगवरती जायचं. त्याच्यानंतर तुम्हाला एक गणपती बाप्पांचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो फोटो सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला तो फोटो असा 22 सेकंदापर्यंत घेऊन जायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो फोटो असा व्यवस्थितरित्या येथे कोपऱ्यात एका लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. त्याचं इन ॲनिमेशन तुम्हाला स्लाईड लेफ्ट करायचं आहे आणि त्याचे सेकंद आहेत ते 1.5 वरती तुम्हाला ॲड करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, गणपती बाप्पा एडिटिंग आणि तो पहिला फोटो गणपती बाप्पांचा तो घ्यायचा आहे. तो पण अशा रीतीने 22 ते 23 सेकंदाचा करून घ्यायचा. तो फोटो थोडा मला छोटा करायचा आहे आणि तो असा इकडल्या कोपऱ्यात असा ॲड करून घ्यायचा आहे. त्याला इन ॲनिमेशन तुम्हाला स्लाईड लेफ्ट द्यायचा आहे आणि त्याचं पण 1.5 करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो अशा रीतीने तयार होईल. त्यानंतर एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे. थोडा व्हिडिओ प्ले करून तुमचे दोन्ही फोटो आल्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे, गणपती बाप्पा एडिटिंग. त्यानंतर तुम्हाला इथे आतुरता तो टेक्स्ट आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. तो व्यवस्थितरित्या असा छोटा करायचा आहे. छोटा केल्यानंतर तुम्हाला तो असं व्यवस्थितरित्या इथे एकदम व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं, गणपती बाप्पा एडिटिंग आणि तुम्हाला ते आगमनाची जो टेक्स्ट आहे तो पण तुम्हाला असा व्यवस्थित असा छोटा करून व्यवस्थित असं तिथे पण तो पण ॲड करून घ्यायचा आहे असा आणि ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला जे दोन्ही पण टेक्स्ट आहेत तुम्हाला शेवटपर्यंत एकदम घेऊन जायचे आहेत व्हिडिओच्या अशा रीतीने. जे टेक्स्ट शेवटपर्यंत नेल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओच्या स्टार्टिंग पॉईंटला यायचे. आतुरतावर तुम्हाला क्लिक करायचे, इन ॲनिमेशनवरती क्लिक करायचे. त्याला तुम्हाला स्लाईड राईट हा इफेक्ट द्यायचा आहे आणि त्याला तुम्हाला 1.5 सेकंद लावायचे आहेत. आणि आगमनाचीला तुम्हाला इन ॲनिमेशन स्लाईड लेफ्ट द्यायचे आणि 1.5 ॲनिमेशन द्यायचे आणि ओके करायचे. त्यानंतर आपला व्हिडिओ असा दिसेल. हे पहा, असा व्हिडिओ तयार झाल्यानंतर तुम्हाला असं इथे येऊन थांबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचं आहे, गणपती बाप्पा एडिटिंग आणि मोर्या जो टेक्स्ट आहे तो तुम्हाला इथून घ्यायचा आहे आणि तो असा या कोपऱ्यात असा व्यवस्थितरित्या तुम्हाला असा सेट करायचा आहे आणि त्याला इन ॲनिमेशन तुम्हाला फेड द्यायचा आहे आणि त्याचं पण 1.5 सेकंद करायचं आहे आणि मोर्या टेक्स्ट तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे दिसेल. एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, गणपती बाप्पा एडिटिंग आणि मी जे तुम्हाला टेक्स्ट दिलेलं आहे ते तुम्हाला इथून असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याला पण असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्याच्या थोडीशी साईज छोटी करून तुम्हाला असं या 2 फोटोंच्या मधोमध ते पण असं व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे आणि त्याला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला कॉन्व्हर्ज हा इफेक्ट तुम्हाला त्याला इन ॲनिमेशनला द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा प्ले करायचा आहे. प्ले केल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला पॉज करायचा. त्यानंतर पुन्हा तुम्हाला लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा एडिटिंगवरती जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे बाकीचे उरलेले जे गणपती बाप्पांचे फोटो ते तुम्हाला एक एक करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हा फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर ओके करायचं. त्यानंतर तुम्ही जो पहिला फोटो घेतला आहे त्यावरती क्लिक करून इथं ट्रिमवरती ट्रिम टू राईट प्ले हेडवरती क्लिक करून तो फोटो तुम्हाला इकडला काढून टाकायचा आहे. आणि हा जो फोटो घेतला आहे तुम्ही तो असा त्या फोटोच्या जागी तुम्हाला असा ॲड करून घ्यायचा आहे असा व्यवस्थितरित्या. आणि त्या वरती कोपऱ्यातल्या 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला सेंड टू बॅक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्या फोटोवर क्लिक करून तुम्हाला त्याला इन ॲनिमेशन द्यायचं आहे. इन ॲनिमेशन तुम्ही यावेळेस स्लाईड अप द्या आणि त्याला 1.5 असं तुम्हाला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. आणि परत फोटोवर क्लिक करून तुम्हाला आउट ॲनिमेशन त्याला स्लाईड अपच द्यायचं आहे आणि 1.5 वरती ओके करायचं आहे. त्यानंतर या जो पहिला फोटो आहे त्याला पण आपल्याला आउट ॲनिमेशन स्लाईड लेफ्ट द्यायचं आहे आणि त्याची पण साईज 1.5 करायची आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, गणपती बाप्पा एडिटिंग. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा गणपती बाप्पांचा फोटो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो फोटो घेतल्याच्यानंतर तुम्हाला तो फोटो त्याच्या दुसऱ्या फोटोच्या जागी असा इथे व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याला इन ॲनिमेशन तुम्हाला स्केल अप द्यायचं आहे. त्याची जी साईज आहे ती तुम्हाला 1.5 करायची आहे आणि तुम्हाला त्याचं जे परत आउट ॲनिमेशन आहे ते तुम्हाला स्केल अपच द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याची पण साईज तुम्हाला 1.5 करून घ्यायची आहे. हे पण नंतर तुम्हाला पुन्हा मीडियावरती जायचं आहे, लेअरवरती क्लिक करून गणपती बाप्पा एडिटिंग. त्यानंतर तुम्हाला दुसरा गणपती बाप्पांचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या फोटोसुद्धा इन ॲनिमेशन द्यायचं. इन ॲनिमेशन तुम्हाला तुम्ही वाईप राईट हे द्या, ओके करायचं. तो फोटोमध्ये आपला तुम्हाला असं व्यवस्थित त्याच फोटोच्या जागी असं तुम्हाला आणायचं आहे व्यवस्थितरित्या. त्यानंतर ओके करायचं आहे आणि त्या फोटोला तुम्हाला आउट ॲनिमेशन वाईप राईट हे द्यायचं आहे आणि त्याचं 1.5 असं करून द्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. इन ॲनिमेशन पण 1.5 करायचं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लेअरवरती लावून मीडियावरती जायचं आहे आणि ते राहिलेले 2 फोटो एक एक करून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा फोटो तुम्हाला अशा रीती सिलेक्ट करून व्यवस्थित असा इथे बसून घ्यायचा आहे. याला इन ॲनिमेशन तुम्ही देऊ शकता कोणतंही. मी याला वाईप अप देत आहे आणि 1.5 ओके. त्याच्यानंतर आउट ॲनिमेशन वाईप अप 1.5 आणि ओके. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक गणपती बाप्पांच्या फोटोची गरज लागणार आहे. तो पण फोटो आपण इथून ॲड करून घेऊयात. अशा प्रकारे त्या फोटोवरती सुद्धा तुम्हाला क्लिक करून तो पण फोटो असा या प्रकारे असा व्यवस्थितरित्या असा ॲड करून घ्यायचा आहे. त्याला पण इन ॲनिमेशनवरती जाऊन तुम्हाला त्याला एंटर स्लाईड अप ॲनिमेशन देऊन 1.5 ओके. हा फोटो तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. त्यानंतर ओके करायचे. त्यानंतर तुम्हाला आता इथे सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं उजव्या साईडला ऑडिओचं ऑप्शन भेटते, त्यावरती क्लिक करून तुम्हाला अल्बममध्ये जाऊन तुमचं जे सॉन्ग आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर माझं सॉन्ग मी इथे ठेवलेलं आहे, तिथून मी ते सिलेक्ट करून घेत आहे. हे पाहिजे ते मी सॉन्ग ठेवलेलं आहे. इथून तुम्हाला ते जे सॉन्ग आहे ते असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा असा व्हिडिओ आहे तो एकदम असा व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला परत स्टार्टिंग पॉईंट लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती जायचे, गणपती बाप्पा एडिटिंग आणि मी जो ही लेन्स दिली ह्या लेन्सवर तुम्हाला क्लिक करून ही लेन्स तुम्हाला अशी पूर्णपणे शेवटपर्यंत घेऊन जायची आहे, ओके करायचं आहे. ती जी लेन्स आहे तुम्हाला ती अशी थोडंसं मध्ये येऊन अशी गणपतीच्या बरोबर अशी मागं लावायची आहे. इथे 3 डॉटवरती क्लिक करून सेंड टू बॅक. त्यानंतर तुम्हाला इथे ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटणार शेवटला, त्याच्यावर जाऊन तुम्हाला स्क्रीन करायचं आहे, ओके करायचं आहे. आणि ती जी लेन्स तुम्हाला अशी व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची आहे. लेन्स सेट केल्यानंतर तुम्हाला हा जो व्हिडिओ इथं संपत आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला परत लेन्सवरती क्लिक करायचे, कटवरती करायचे आणि स्प्लिट अँड प्ले हेडवरती तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इथं परत पुन्हा क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर शेवटच्या ऑप्शनवर तुम्हाला पुन्हा असं क्लिक करायचं आहे लेन्सला व्यवस्थित असं. लेन्सला तुम्हाला आउट ॲनिमेशन इन ॲनिमेशन तुम्हाला फेड द्यायचं आहे. त्याची पण साईज तुम्हाला 1.5 करायची आहे आणि आउट ॲनिमेशन पण सुद्धा तुम्हाला फेड द्यायचं आहे, त्याची पण साईज 1.5. या पण याला तर सेम टू सेम करायचं आहे. असं व्यवस्थितरित्या असं तुम्हाला करून घ्यायचं आहे.
तयार झाल्यानंतर तुम्हाला एक एक इमेज सिलेक्ट करून बरोबर इमेजच्या मापात असं ते कट होत जाईल व्यवस्थित असं. हे पहा मी जसं कट करत आहे तसं तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जी लेन्स आहे अशी व्यवस्थितरित्या अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे मग तुमची लेन्स व्यवस्थितरित्या ॲड होईल. हे पहा आपला व्हिडिओ कसा भारी वाटू राहिला आहे. मित्रांनो मी जो ऑडिओ आहे तो म्यूट करून टाकलेला आहे, कारण की कॉपीराईटचा इश्यू असतो ना, त्यामुळे मी ऑडिओ येतो तो कट करून टाकलेला आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता सर्वच लेन्स जे आहेत ते फ्रंटमध्ये आलेले आहे. त्यानंतर सगळ्या लेन्सवर तुम्हाला क्लिक करून सेंड टू बॅक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या फोटो खालची जी लेन्स आहे तिच्यावर पण असं क्लिक करून तुम्हाला सेंड टू बॅक आणि त्याशी व्यवस्थितरित्या असे सेट करून घ्यायचे आहे. ओके करायचं आहे. ह्या लेन्सला पण तोच प्रॉब्लेम असेल, सेंड टू बॅक. आणि ही लेन्ससुद्धा ही व्यवस्थित अशी परफेक्टली आहे. ओके. दुसरी पण लेन्स सेंड टू बॅक. त्यानंतर थोडासा मध्ये येऊन व्यवस्थित अशी गणपतीच्या पाठीमागे लावायची आहे. त्यानंतर ही एक लेन्स सेंड टू बॅक व्यवस्थितरित्या अशी ॲड करून घ्यायची आहे. ओके. आपला जो व्हिडिओ आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा जो लोगो असेल तो तुम्ही लावून घ्या. लोगोसाठी मीडिया लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे आणि तुमचा जो पण लोगो आहे तो तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी माझा इथून जो लोगो आहे तो इथून मी सिलेक्ट करून घेत आहे. हा जो माझा लोगो आहे तो मी इथून सिलेक्ट करून घेत आहे. तुम्हाला असं व्यवस्थितरित्या तो लोगो आहे तुमचा तो असा एका कोपऱ्यात कुठेतरी ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला सर्व शेवटला ब्लेंडिंगवर जायचं आहे. ओव्हरले किंवा तुम्ही मल्टिपल करू शकता. मी ओव्हरले करत आहे. ओके करायचं आहे. तो लोगो तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंगसाठी एकदम रेडी आहे. त्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला ते कोपऱ्यातल्या आयकॉनवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जो तुमचा व्हिडिओ आहे तो HD 720 पिक्सेलमध्ये किंवा तुम्हाला जे रिझोल्यूशन पाहिजे त्या रिझोल्यूशनमध्ये तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता.